पण सुरुवातीला पाहणार आहोत आजच्या लक्षवेधी अशा 3 महत्त्वाच्या बातम्या। पहिली लक्षवेधी बातमी आहे राज्य सरकारच्या हिवाळी अधिवेशनाची। राज्य विधिमंडळाचं हिवाळी अधिवेशन हे उद्यापासून नागपूरमध्ये सुरू होत आहे। स्थानिक निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर हे अधिवेशन वादळी ठरण्याची शक्यता आहे। शेतकऱ्यांची कर्जमाफी त्याचबरोबर तपोवनामधल्या वृक्षतोडीचा मुद्दा सुद्धा यामध्ये महत्त्वाचा आहे आणि विरोधक सरकारला घाम फोडण्याच्या तयारीत आहेत। तर दुसरी मोठी आणि दुर्दैवी बातमी आहे गोव्यामधून। गोव्यातील एका पबमध्ये मध्यरात्री भीषण आग लागली होती आणि या आगीमध्ये 23 जणांचा मृत्यू झाला। अनेक जण जखमी असल्याची सुद्धा माहिती मिळते। तिसरी लक्षवेधी बातमी आहे ती इंडिगोच्या घोळाची। सलग 5व्या दिवशी इंडिगोमुळे विमानसेवा विस्कळीत आहे आणि त्यामुळे प्रवाशांना नाहक मनस्ताप सहन करावा लागतोय आणि त्यामुळे आता सरकार इंडिगोवर कारवाई करते का हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे।